नवऱ्याकडचा विषयच नाही ह्यो हकडचा विषय आहे ह्यो. काय ओटी तोच इकडे बघा सगळे वाडीतले इलेले असतात. 5 परतनाचं चिकन करू म्हणजे 5 परतनाचं जेवण करू सगळे इलेले आहे बघा. लिंबू सरबत आहे का? तुम्हीच पिऊ आधी. हा सामान माझ्या घरात सामान आणू नको. सामान आणू लगेच चालू. जरा 50-50 मी तुझ्या बाजूने आहे. हो तुम्ही नाही विषय नाही ना तुमचा. नवऱ्याकडचा विषयच नाही ह्यो हकडचा विषय आहे ह्यो.
उसने बिसने नाही ना तू बहिणीतच मान असतं त्यांनी 10 सांगण्या नसते तरी आम्ही 10 भेटणार सकाळी चकल्याकडे नेऊन बसा गोया पण त्यांनी 5 अटकले काही लाज नाही बाय घुसलं नाही तू नाही असू दे असू दे. इतक्या नको आमका काहीतरी विषय वेगळा होता जरा येते आवडे सकाळी अर्धे काढून ठेव वा इकडे सगळे बघा हौजी खेळायला बसलेले आहेत हे बघा वा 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 इकडे हौजी खेळायला बसले सर्व बघा आता कार्यक्रम सगळं 5 वाजता झालेलो हा मस्त सगळी बघा पूर्ण बच्चा पार्टी गँग बघा आमची केवढी आती मस्त इकडे खेळायत सगळे हौजी खेळत बसले वाव किती किती पैसे गावले 10 रुपये 10 रुपये वंदे भारतची तिकीट भेटली रे जल्दी पाय मध्ये 54 नंबर पहिला नंबर थोडी आती हकडचा विषयच नाही ह्यो हकडचा विषय आहे ह्यो. काय ओटी तोच हा. इकडे बघा सगळे वाडीतले इलेले असतात 5 परतनाचं चिकन करू म्हणजे 5 परतनाचं जेवण करू सगळे इलेले आहे बघा
तुम्हीच पिऊ आधी. हा सामान माझ्या घराचं सामान आणू नको सर. सामान आणू लगेच चालू. स्वरा 50-50 हा, मी तुझ्या बाजूने आहे. हो तुम्ही नाही विषय नाही ना तुमचा. नवऱ्याकडचा विषयच नाही हो हकडचा विषय आहे हो. उसने बिसने नाही ना बोला तू बहिणी तोच मान असतं त्यांनी 10 सांगले नसते तरी 10 भेटणार. सकाळी चकल्याकडे नेऊन बसा गोया. पण त्यांनी 5 द्यायला अटकले ना, तर काही इलाज नाही. बाय पुसलं नाही तू. नाही असू दे असू दे. इतक्या नको आमका. काहीतरी विषय वेगळाच आहे. स्वरा येते आवडे सकाळी अर्धे गाडून ठेव. स्वरा मी पण आहे. वा इकडे सगळे बघा हौजी खेळायला बसलेले आहेत. हे बघा वा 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 इकडे हौजी खेळायला बसले सर्व. बघा आता कार्यक्रम सगळं 5 वाजता झालेलो हा. मस्त सगळी बघा पूर्ण बच्चा पार्टी गँग बघा आमची केवढी आती मस्त इकडे खेळात सगळे हौजी खेळत बसले. वाव किती किती पैसे गावले? 10 रुपये. 10 रुपये. वंदे भारतची तिकीट भेटली रे जल्दी पाय मध्ये. 54
नंबर पहिला नंबर थोडी आती हकडचा विषयच नाही ह्यो हकडचा विषय आहे ह्यो. काय ओटी तोच हा. ते छकुलामुळे आपण इथे होतो ना गळी घेऊ त्यांचा मिठायचा ती बघ पायाजवळ बघ खाली आहे इकडे बघा सगळे वाडीतले इलेले असतात 5 परतनाचं चिकन करू म्हणजे 5 परतनाचं जेवण करू सगळे इलेले ते बघा तुम्हीच पिऊ आधी हा सामान माझ्या घराचं सामान आणू नको स्वतः सामान आणू लगेच चालू
बदललंय जरा 50-50 हा, मी तुझ्या बाजूने हो तुम्ही नाही विषय नाही ना तुमचा नवऱ्याकडचा विषयच नाही ह्यो हकडचा विषय आहे ह्यो. हे उसने बिसने नाही ना बोला तू बहिणी खूप मान असतं त्यांनी 10 सांगण्या नसते तरी आम्ही 10 भेटणार सकाळी चकल्याकडे नेऊन बसा गोया पण त्यांनी 5 अटकले ना तर काही लाज नाही बाय घुसलं नाही तू नाही असू दे असू दे. इतके नको आमका काहीतरी विषय वेगळाच आहे. जरा येते उद्या सकाळी अर्धे काढून ठेव जरा मी पण आहे. जरा येते हा. हे बस वा इकडे सगळे बघा हौजी खेळायला बसलेले आहेत. हे बघा वा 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 इकडे हौजी खेळायला बसले सर्व बघा. आता कार्यक्रम सगळं 5 तो झालेलो हा. मस्त सगळी बघा पूर्ण बच्चा पार्टी गँग बघा आमची केवढी आती मस्त इकडे खेळात सगळे हौजी खेळत बसले. वाव किती किती पैसे गावले 10 रुपये 10 रुपये वंदे भारतची तिकीट भेटली रे जल्दी पाय मध्ये 54 थोडी आती हकडचा विषयच नाही ह्यो हकडचा विषय आहे ह्यो. त्यांच्यासोबत काय ओटी तोच हा.
इकडे बघा सगळे वाडीतले इलेले असतात. 5 परतनाचं चिकन करू म्हणजे 5 परतनाचं जेवण करू सगळे इलेले आहेत हे बघा. तुम्हीच पिऊ आधी. हा सामान माझ्या घरातलं सामान आणू नको स्वतः. सामान आणू लगेच चालू. जरा 50-50 हा. मी तुझ्या बाजूने आहे. हो तुम्ही नाही. विषय नाही ना तुमचा. नवऱ्याकडचा विषयच नाही हो हकडचा विषय आहे हो. हे उसने बिसने नाही ना बोला तू बहिणीतच मान असतं. तिने 10 सांगण्या नसते तरी 10 भेटणार. सकाळी चकल्याकडे नेऊन बसा गोया. पण त्यांनी 5 जण अटकले ना, तर काही इलाज नाही ना. बाय घुसले नाही तू. नाही असू दे. असू दे. असू दे. इतके नको आमका. काहीतरी विषय वेगळा होता. जरा येते आवडे सकाळी. अर्धे काढून ठेव. जरा मी पण आहे. वा इकडे सगळे बघा हौजी खेळायला बसलेले आहेत. हे बघा वा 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 इकडे हौजी खेळायला बसले सर्व बघा. आता कार्यक्रम सगळं 5 परतनाचं झालेलं हा. मस्त सगळी बघा पूर्ण बच्चा पार्टी गँग बघा आमची केवढी आती मस्त. इकडे खेळात सगळे हौजी खेळत बसले. वाव किती किती पैसे गावले? 10 रुपये. 10 रुपये.
जल्दी पाय मध्ये नंबर पहिला नंबर थोडी आती हकडचा विषयच नाही ह्यो हकडचा विषय आहे ह्यो. काय ओटी तोच हा. इकडे बघा सगळे वाडीतले इलेले असतात 5 परतनाचं चिकन करू म्हणजे 5 परतनाचं जेवण करू सगळे इलेले आहेत हे बघा. तुम्हीच पिऊ आधी. हा सामान माझ्या घराचं सामान आणू नको सर. सामान आणू लगेच चालू. छोटस घे पण घे.
स्वरा 50-50 हा, मी तुझ्या बाजूने आहे. हो तुम्ही नाही विषय नाही ना तुमचा नवऱ्याकडचा विषयच नाही ह्यो हकडचा विषय आहे ह्यो. हे उसने बिसने नाही ना त्यांना. बोला तू बहिणीच मान असतं त्यांनी 10 सांगण्या नसते तरी आम्ही 10 भेटणार होतो. सकाळी चकल्याकडे नेऊन बसा गोया. पण त्यांनी 5 जण अटकले ना, तर काही इलाज नाही बाय चौका जा उचलं नाही तू नाही असू दे असू दे. असू दे. इतक्या नको आमका. काहीतरी विषय वेगळाच आहे. स्वरा, येते उद्या सकाळी येते. अर्धे काढून ठेव. स्वरा, मी पण आहे. स्वरा येते स्वरा येते हे बस वा इकडे सगळे बघा हौजी खेळायला बसलेले आहेत. हे बघा वा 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 इकडे हौजी खेळायला बसले सर्व बघा. आता कार्यक्रम सगळं 5 वाजता झालेलो हा. आणि मस्त सगळी बघा पूर्ण बच्चा पार्टी गँग बघा आमची केवढी आती मस्त इकडे खेळात सगळे हौजी खेळत बसले. वाव किती किती पैसे गावले? 10 रुपये. 10 रुपये. वंदे भारतची तिकीट भेटली रे जल्दी पाय मध्ये. 54 नंबर पहिला नंबर थोडी आती हकडचा विषयच नाही ह्यो हकडचा विषय आहे ह्यो. त्यांच्यासोबत काय ओटी तोच हा.
इकडे बघा सगळे वाडीतले इलेले असतात. 5 परतनाचं चिकन करू, म्हणजे 5 परतनाचं जेवण करू सगळे इलेले ते बघा. तुम्हीच पिऊ आधी. हा सामान माझ्या घराचं सामान आणू नको स्वतः. सामान आणू लगेच चालू. जरा 50-50 हा, मी तुझ्या बाजूने आहे. हो तुम्ही नाही. विषय नाही ना तुमचा. नवऱ्याकडचा विषयच नाही ह्यो हकडचा विषय आहे ह्यो. हे उसने बिसने नाही ना तू बहिणीच मान असतं तिने 10 सांगणे नसते तरी 10 भेटणार. सकाळी चकल्याकडे नेऊन बसा गोया. पण त्यांनी 5 अटकले ना, तर काही इलाज नाही. बाय घुसलं नाही तू. नाही असू दे. असू दे. असू दे. इतके नको आमका. काहीतरी विषय वेगळाच आहे. जरा येते उद्या सकाळी येते. अर्धे काढून ठेव. वा, इकडे सगळे बघा हौजी खेळायला बसलेले आहेत. हे बघा, वा वा वा, इकडे हौजी खेळायला बसले सर्व. बघा आता कार्यक्रम सगळं 5 परतनाचं झालेलं हा. मस्त सगळी बघा पूर्ण बच्चा पार्टी गँग बघा आमची केवढी आती मस्त. इकडे खेळायत सगळे.
हाऊजी खेळत बसले. वाव, किती किती पैसे गावले? 10 रुपये. 10 रुपये. हा, वंदे भारतची तिकीट भेटली रे जल्दी पाय मध्ये. 54 थोडी आती. हकडचा विषयच नाही ह्यो हकडचा विषय आहे ह्यो. सानिका ह्यांच्यासोबत काय ओटी तोच. हा. इकडे बघा सगळे वाडीत लिहिलेले असतात 5 परतनाचं चिकन करू, म्हणजे 5 परतनाचं जेवण करू सगळे लिहिलेले आहे बघा. तुम्हीच पिऊ आधी. हा सामान माझ्या घरातलं सामान आणू नको सर. सामान आणू लगेच चालू.
छोटंसं घे पण घे. मम्मीला पण बदललं स्वरा 50-50 हा, मी तुझ्या बाजून आहे. हो तुम्ही नाही विषय नाही ना तुमचा नवऱ्याकडचा विषयच नाही ह्यो हकडचा विषय आहे ह्यो. हे उसने बिसने नाही ना ते बोला तू बहिणी तूच मान असतं त्यांनी 10 सांगणे नसते तरी आम्ही 10 भेटणार सकाळी चकल्याकडे नेऊन बसा गोया पण त्यांनी 5 अटकले काही इलाज नाही बाय घुसलं नाही तू नाही असू दे. असू दे. इतक्या नको आमका. काहीतरी विषय वेगळाच आहे. स्वरा, येते आवडे सकाळी. अर्धे काढून ठेव. स्वरा, मी पण आहे. स्वरा येते हा? हे बस वा इकडे सगळे बघा हौजी खेळायला बसलेले आहेत. हे बघा वा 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 इकडे हौजी खेळायला बसले सर्व बघा. आता कार्यक्रम सगळं 5 वाजता झालेलो हा. मस्त सगळी बघा पूर्ण बच्चा पार्टी गँग बघा आमची केवढी आती मस्त इकडे खेळायत सगळे हौजी खेळत बसले. वाव किती किती पैसे गावले? 10 रुपये. 10 रुपये. वंदे भारतची तिकीट भेटली रे जल्दी पाय मध्ये. 54 नंबर पहिला नंबर थोडी आती हकडचा विषयच नाही ह्यो हकडचा विषय आहे ह्यो. काय ओटी तोच हा.
इकडे बघा सगळे वाडीत लिहिलेले असतात 5 परतनाचं चिकन करू म्हणजे 5 परतनाचं जेवण करू सगळे लिहिलेले आहे बघा. तुम्हीच पिऊ आधी. हा सामान माझ्या घराचं सामान आणू नको सामान आणू. लगेच चालू. जरा 50-50 हा, मी तुझ्या बाजूने आहे. हो तुम्ही नाही विषय नाही ना तुमचा. नवऱ्याकडचा विषयच नाही ह्यो हकडचा विषय आहे ह्यो. हे उसने बिसने नाही ना तू बहिणी तोच मान असतं त्यांनी 10 सांगण्या नसते तरी 10 भेटणार. सकाळी चकल्याकडे नेऊन बसा गोया. पण त्यांनी 5 अटकले ना, तर काही लाज नाही. बाय पुसलं नाही तू नाही असू दे. असू दे. इतक्या नको आमका. काहीतरी विषय वेगळाच आहे. जरा येते आवडे सकाळी अर्ज काढून ठेव. वा इकडे सगळे बघा हौजी खेळायला बसलेले आहेत. हे बघा वा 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 इकडे हौजी खेळायला बसले सर्व बघा. आता कार्यक्रम सगळं 5 परतनाचं झालेलं हा. मस्त सगळी बघा पूर्ण बच्चा पार्टी गँग बघा आमची केवढी आती मस्त इकडे खेळायत सगळे हौजी खेळत बसले. वाव किती किती पैसे गावले? 10 रुपये. 10 रुपये.
ची तिकीट भेटली रे जल्दी पाय मध्ये 54. नंबर पहिला नंबर थोडी आती हकडचा विषयच नाही ह्यो हकडचा विषय आहे ह्यो. काय ओटी तोच हा. ते छकुला मी आता इथे होतो ना गळी देऊ त्यांचा मी त्यांचा ती बघ पायाजवळ बघ खाली आहे इकडे बघा सगळे वाडीतले इलेले असतात 5 परतनाचं चिकन करू म्हणजे 5 परतनाचं जेवण करू सगळे इलेले ते बघा तुम्हीच पिऊ आधी हा सामान माझ्या घराचं सामान आणू नको सामान आणू लगेच चालू
जरा 50-50 हा, मी तुझ्या बाजूने आहे. हो तुम्ही नाही विषय नाही ना तुमचा नवऱ्याकडचा विषयच नाही ह्यो हकडचा विषय आहे ह्यो. हे उसने बिसने नाही ना दिलं. बोला तू बहिणीच मान असतं तिने 10 सांगण्या नसते तरी आम्ही 10 भेटणार होतो. सकाळी चकल्याकडे नेऊन बसा गोया. पण त्यांनी 5 अटकले ना, तर काही इलाज नाही ना. बाय पुसलं नाही तू नाही असू दे असं कसे बाय असू दे इतके नको आमका. ठीक आहे काय काहीतरी विषय वेगळाच आहे. जरा येते आवडे सकाळी अर्धे काढून ठेव. चला चला जरा येते हा. हे बघ वा इकडे सगळे बघा हौजी खेळायला बसलेले आहेत. हे बघा वा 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 इकडे हौजी खेळायला बसले सर्व बघा. आता कार्यक्रम सगळं 5 पावरतोन झालेलो हा. मस्त सगळी बघा पूर्ण बच्चा पार्टी गँग बघा आमची केवढी आती मस्त इकडे खेळायत सगळे हौजी खेळत बसले. वाव किती किती पैसे गावले? 10 रुपये 10 रुपये. वंदे भारतची तिकीट भेटली रे जल्दी पाय मध्ये. 54 थोडी आती हकडचा विषयच नाही ह्यो हकडचा विषय आहे ह्यो. काय ओटी तोच हा.
इकडे बघा सगळे वाडीतले इलेले असतात. 5 परतनाचं चिकन करू म्हणजे 5 परतनाचं जेवण करू सगळे इलेले आहेत हे बघा. तुम्हीच पिऊ आधी. हा सामान माझ्या घरात सामान आणू नको सर. सामान आणू लगेच चालू. जरा 50-50 हा. मी तुझ्या बाजूने आहे. हो तुम्ही नाही. विषय नाही ना तुमचा. नवऱ्याकडचा विषयच नाही ह्यो हकडचा विषय आहे ह्यो. हे उसने बिसने नाही ना बोला तू बहिणी तोच मान असतं. त्यांनी 10 सांगण्या नसते तरी 10 भेटणार. सकाळी चकल्याकडे नेऊन बसा गोया. पण त्यांनी 5 अटकले ना, तर काही इलाज नाही. बाय घुसलं नाही तू. नाही असू दे. असू दे. इतक्या नको आमका. काहीतरी विषय वेगळा होता. जरा येते आवडे सकाळी. अर्धे काढून ठेव. जरा मी पण आहे. वा इकडे सगळे बघा हौजी खेळायला बसलेले आहेत. हे बघा वा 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 इकडे हौजी खेळायला बसले सर्व. बघा आता कार्यक्रम सगळं 5 परतनाचं झालेलं आणि मस्त सगळी बघा पूर्ण बच्चा पार्टी गँग बघा आमची केवढी आती.
मस्त इकडे खेळात सगळे हाऊजी खेळत बसले. वाव, किती किती पैसे गावले? 10 रुपये. 10 रुपये. हा, वंदे भारतची तिकीट भेटली रे जल्दी पाय मध्ये. 54. थोडी आती. हकडचा विषयच नाही ह्यो हकडचा विषय आहे ह्यो. काय ओटी तोच. हा. ते छकुला मी आता इथं होतो ना सळी देव त्यांचा मी त्यांचा ती बघ पायाजवळ बघ खाली आहे. इकडे बघा सगळे वाडीतले इलेले असतात. 5 परतनाचं चिकन करू म्हणजे 5 परतनाचं जेवण करू सगळे इलेले आहेत. हे बघा तुम्हीच पिऊ आधी. हा सामान माझ्या घराचं सामान आणू नको सर. सामान आणू लगेच चालू.
छोटंसं घे पण घे. मम्मीला स्वरा 50-50 हा, मी तुझ्या बाजूने आहे. हो तुम्ही नाही विषय नाही ना तुमचा नवऱ्याकडचा विषयच नाही ह्यो हकडचा विषय आहे ह्यो. हे उसने बिसने नाही ना बोला तू बहिणी तोच मान असतं त्यांनी 10 सांगणे नसते तरी आम्ही 10 देत ना सकाळी चकल्याकडे नेऊन बसा गोया पण त्यांनी 5 द्यायला अटकले ना तर काही इलाज नाही बाय पुसलं नाही तू नाही असू दे असू दे. इतक्या नको आमका. काहीतरी विषय वेगळाच आहे. स्वरा, येते, उद्या सकाळी येते. अर्धे काढून ठेव. स्वरा, मी पण आहे. स्वरा येते हा? स्वरा येते हा? हे बघ वा इकडे सगळे बघा हौजी खेळायला बसलेले आहेत. हे बघा वा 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 इकडे हौजी खेळायला बसले सर्व बघा. आता कार्यक्रम सगळं 5 वाजता झालेलो हा. आणि मस्त सगळी बघा पूर्ण बच्चा पार्टी गँग बघा आमची केवढी आती मस्त इकडे खेळायत सगळे हौजी खेळत बसले. वाव किती किती पैसे गावले? 10 रुपये. 10 रुपये. वंदे भारतची तिकीट भेटली रे जल्दी पाय मध्ये. 54 नंबर पहिला नंबर थोडी आती हकडचा विषयच नाही ह्यो हकडचा विषय आहे ह्यो. ह्यांच्यासोबत काय ओटी तोच हा.
इकडे बघा सगळे वाडीतले इलेले असतात. 5 परतनाचं चिकन करू म्हणजे 5 परतनाचं जेवण करू सगळे इलेले ते बघा. तुम्हीच पिऊ आधी. हा सामान माझ्या घराचं सामान आणू नको सर. सामान आणू लगेच चालू. जरा 50-50 हा. मी तुझ्या बाजूने आहे. हो तुम्ही नाही. विषय नाही ना तुमचा. नवऱ्याकडचा विषयच नाही ह्यो हकडचा विषय आहे ह्यो. उसने बिसने नाही ना बोला तू बहिणी तूच मान असतं. तिने 10 सांगणे नसते तरी 10 भेटणार. सकाळी चकल्याकडे नेऊन बसा गोया. पण त्यांनी 5 अटकले ना, तर काही इलाज नाही. बाय घुसलं नाही तू. नाही असू दे. असू दे. असू दे. इतके नको आमका. काहीतरी विषय वेगळाच आहे. जरा येते आवडे सकाळी. आमच्या गाडीत ठेव. वा इकडे सगळे बघा हौजी खेळायला बसलेले आहेत. हे बघा वा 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 इकडे हौजी खेळायला बसले सर्व. बघा आता कार्यक्रम सगळं 5 परतनाचं झालेलो हा. मस्त सगळी बघा पूर्ण बच्चा पार्टी गँग बघा आमची केवढी आती मस्त. इकडे खेळात सगळे हौजी खेळत बसले. वाव किती किती पैसे गावले? 10 रुपये. 10 रुपये.
भेटली रे जल्दी पाय मध्ये 54. थोडी आती हकडचा विषयच नाही ह्यो हकडचा विषय आहे ह्यो. काय ओटी तोच हं. इकडे बघा सगळे वाडीत लिहिलेले असतात 5 टनाचं चिकन करू म्हणजे 5 टनाचं जेवण करू सगळे लिहिलेले आहे बघा. लिंबू सरबत आहे का? तुम्हीच पिऊ आधी. हा सामान माझ्या घरातलं सामान आणू नको सर. सामान आणू लगेच चालू.
छोटंसं घे पण घे. मम्मीला बदललं जरा 50-50 हा, मी तुझ्या बाजूने आहे. हो तुम्ही नाही विषय नाही ना तुमचा नवऱ्याकडचा विषयच नाही ह्यो हकडचा विषय आहे ह्यो. हे उसने बिसने नाही ना बोला तू बहिणीच मान असतं त्यांनी 10 सांगण्या नसते तरी 10 भेटणार सकाळी चकल्याकडे घेऊन बसा गोया पण त्यांनी 5 वेळा अटकले काही लाज नाही बाय घुसले नाही तू नाही असू दे. असू दे. असू दे. नको, इतके नको आमका. काहीतरी विषय वेगळा होता जरा येते, एवढं सकाळी येते. अर्धे काढून ठेव. जरा, मी पण आहे. वा इकडे सगळे बघा हौजी खेळायला बसलेले आहेत. हे बघा वा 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 इकडे हौजी खेळायला बसले सर्व बघा. आता कार्यक्रम सगळं 5 वाजता झालेलो हा. मस्त सगळी बघा पूर्ण बच्चा पार्टी गँग बघा आमची केवढी आती मस्त इकडे खेळात सगळे हौजी खेळत बसले. वाव किती किती पैसे गावले? 10 रुपये. 10 रुपये. वंदे भारतची तिकीट भेटली रे जल्दी पाय मध्ये. 54 नंबर पहिला नंबर. थोडी आती हकडचा विषयच नाही ह्यो हकडचा विषय आहे ह्यो. काय ओटी तोच हा.
इकडे बघा सगळे वाडीतले इलेले असतात. 5 परतनाचं चिकन करू म्हणजे 5 परतनाचं जेवण करू सगळे इलेले आहेत हे बघा. तुम्हीच पिऊ आधी. हा सामान माझ्या घराचं सामान आणू नको सर. सामान आणू लगेच चालू. स्वरा 50-50 हा, मी तुझ्या बाजूने आहे. हो तुम्ही नाही. विषय नाही ना तुमचा. नवऱ्याकडचा विषयच नाही हो हकडचा विषय आहे हो. उसने बिसने नाही ना तू बहिणीच मान असतं तिने 10 सांगण्या नसते तरी 10 भेटणार. सकाळी चकल्याकडे नेऊन बसा गोया. पण त्यांनी 5 जण अटकले ना, तर काही इलाज नाही. बाय चौका जा. उचलं नाही तू. नाही असू दे. असू दे. इतक्या नको आमका. काहीतरी विषय वेगळाच आहे. स्वरा येते आवडे सकाळी. अर्धे काढून ठेव. स्वरा मी पण आहे. वा इकडे सगळे बघा हौजी खेळायला बसलेले आहेत. हे बघा वा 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 इकडे हौजी खेळायला बसले सर्व. बघा आता कार्यक्रम सगळं 5 परतनाचं झालेलं हा. मस्त सगळी बघा पूर्ण बच्चा पार्टी गँग बघा आमची केवढी आती मस्त इकडे खेळायत सगळे.
हाऊजी खेळत बसले. वाव, किती किती पैसे गावले? 10 रुपये. 10 रुपये. हा, वंदे भारतची तिकीट भेटली रे जल्दी पाय मध्ये. 54. थोडी आती. हकडचा विषयच नाही ह्यो हकडचा विषय आहे ह्यो. काय ओटी तोच. हा. ते छकुला मी आपण जातो ना तरी त्यांचा मी त्यांचा ती बघ पायाजवळ बघ खाली आहे. इकडे बघा सगळे वाडीतले इलेले असतात. 5 परतनाचं चिकन करू म्हणजे 5 परतनाचं जेवण करू सगळे इलेले ते बघा. तुम्हीच पिऊ आधी. हा सामान माझ्या घराचं सामान आणू नको स्वतः. सामान आणू लगेच चालू.
छोटासा घे पण घे मम्मीला काय बदललंय जरा 50-50 हा मी तुझ्या बाजूने हो तुम्ही नाही विषय नाही ना तुमचा नवऱ्याकडचा विषयच नाही ह्यो हकडचा विषय आहे ह्यो. हे उसने बिसने नाही ना त्या बोला तू बहिणीच मान असतं त्यांनी 10 सांगण्या नसते तरी आम्ही 10 भेटणार सकाळी चकल्याकडे नेऊन बसा गोया पण त्यांनी 5 अटकले ना तर काही लाज नाही बाय पुसलं नाही तू नाही असू दे असू दे इतके नको आमका काहीतरी विषय वेगळाच आहे. जरा येते उद्या सकाळी अर्धे काढून ठेव जरा मी पण नाही. जरा येते हे बस वा इकडे सगळे बघा हौजी खेळायला बसलेले आहेत. हे बघा वा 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 इकडे हौजी खेळायला बसले सर्व बघा. आता कार्यक्रम सगळं 5 वाजता झालेलो हा. मस्त सगळी बघा पूर्ण बच्चा पार्टी गँग बघा आमची केवढी आती मस्त इकडे खेळायत सगळे हौजी खेळत बसले. वाव किती किती पैसे गावले 10 रुपये 10 रुपये वंदे भारतची तिकीट भेटली रे जल्दी पाय मध्ये 54 नंबर पहिला नंबर थोडी आती हकडचा विषयच नाही ह्यो हकडचा विषय आहे ह्यो. त्यांच्यासोबत काय ओटी तोच
इकडे बघा सगळे वाडीतले इलेले असतात. 5 परतनाचं चिकन करू म्हणजे 5 परतनाचं जेवण करू सगळे इलेले आहेत हे बघा. तुम्हीच पिऊ आधी. हा सामान माझ्या घरातलं सामान आणू नको स्वतः. सामान आणू लगेच चालू. जरा 50-50 हा. मी तुझ्या बाजूने आहे. हो तुम्ही नाही. विषय नाही ना तुमचा. नवऱ्याकडचा विषयच नाही हो हकडचा विषय आहे हो. हे उसने बिसने नाही ना बोला तू बहिणी तूच मान असतं तिने 10 सांगणे नसते तरी 10 भेटणार. सकाळी चकल्याकडे नेऊन बसा गोया. पण त्यांनी 5 वेळा अटकले ना तर काही इलाज नाही. बाय उचले नाही तू. नाही असू दे. असू दे. असू दे. इतके नको आमका. काहीतरी विषय वेगळाच आहे. जरा येते एवढं सकाळी येते. अर्धे काढून ठेव. जरा मी पण आहे. वा इकडे सगळे बघा हौजी खेळायला बसलेले आहेत. हे बघा वा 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 इकडे हौजी खेळायला बसले सर्व बघा. आता कार्यक्रम सगळं 5 परतनाचं झालेलं हा. मस्त सगळी बघा पूर्ण बच्चा पार्टी गँग बघा आमची केवढी आती मस्त. इकडे खेळात सगळे हौजी खेळत बसले.
वाव, किती किती पैसे गावले? 10 रुपये. 10 रुपये. हा, वंदे भारतची तिकीट भेटली रे जल्दी पाय मध्ये. 54. थोडी आती. हकडचा विषयच नाही ह्यो हकडचा विषय आहे ह्यो. हम्म. काय ओटी तोच. हा. ते छकुला मी आता इथे होतो ना सळी देव त्यांचा मी त्यांचा ती बघ पायाजवळ बघ खाली आहे. इकडे बघा सगळे वाडीतले इलेले असतात. 5 परतनाचं चिकन करू म्हणजे 5 परतनाचं जेवण करू सगळे इलेले आहेत हे बघा. तुम्हीच पिऊ आधी. हा. सामान माझ्या घराचं सामान आणू नको सर. सामान आणू लगेच चालू.
छोटंसं घे पण घे. जरा 50-50 हा, मी तुझ्या बाजूने आहे. हो तुम्ही नाही विषय नाही ना तुमचा नवऱ्याकडचा विषयच नाही ह्यो हकडचा विषय आहे ह्यो. हे उसने बिसने नाही ना त्यांना. बोला तू बहिणी तोच मान असतं त्यांनी 10 सांगण्या नसते तरी आम्ही 10 भेटणार होतो. सकाळी चकल्याकडे नेऊन बसा गोया. पण त्यांनी 5 द्यायला अटकले ना, तर काही इलाज नाही बाय उचलं नाही तू नाही असू दे. असू दे. इतक्या नको आमका. काहीतरी विषय वेगळाच आहे. जरा येते एवढं सकाळी. अर्धे काढून ठेव. जरा. मी पण नाही. वा इकडे सगळे बघा हौजी खेळायला बसलेले आहेत. हे बघा वा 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 इकडे हौजी खेळायला बसले सर्व बघा. आता कार्यक्रम सगळं 5 वाजता झालेलो हा. आणि मस्त सगळी बघा पूर्ण बच्चा पार्टी गँग बघा आमची केवढी आती मस्त इकडे खेळात सगळे हौजी खेळत बसले. वाव किती किती पैसे गावले? 10 रुपये. 10 रुपये. वंदे भारतची तिकीट भेटली रे जल्दी पाय मध्ये. 54 नंबर पहिला नंबर. थोडी आती हकडचा विषयच नाही ह्यो हकडचा विषय आहे ह्यो. त्यांच्यासोबत काय ओटी तोच हा.
त्यांचा मी त्यांचा ती बघ पायाजवळ बघ खाली आहे. इकडे बघा सगळे वाडीतले इलेले असतात. 5 परतनाचं चिकन करू म्हणजे 5 परतनाचं जेवण करू सगळे इलेले ते बघा. तुम्हीच पिऊ आधी. हा सामान माझ्या घराचं सामान आणू नको स्वतः. सामान आणू लगेच चालू. जरा 50-50 हा. मी तुझ्या बाजूने आहे. हो तुम्ही नाही विषय नाही ना तुमचा. नवऱ्याकडचा विषयच नाही ह्यो हकडचा विषय आहे ह्यो. हे उसने बिसने नाही ना तू बहिणीच मान असतं तिने 10 सांगण्या नसते तरी 10 भेटणार. सकाळी चकल्याकडे घेऊन बसा गोया. पण त्यांनी 5 अटकले ना तर काही इलाज नाही. बाय पुसलं नाही तू नाही असू दे. बाय असू दे. इतके नको आमका. काहीतरी विषय वेगळाच आहे. जरा येते आवडं सकाळी. आमचं काढून ठेव. चला चला हे बस तू काय तुझं लगीन झालं. वा इकडे सगळे बघा हौजी खेळायला बसलेले आहेत. हे बघा वा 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 इकडे हौजी खेळायला बसले सर्व बघा. आता कार्यक्रम सगळं 5 परतनाचं झालेलं.
मस्त सगळी बघा पूर्ण बच्चा पार्टी गँग बघा आमची केवढी आती मस्त इकडे खेळात सगळे हाऊजी खेळत बसले. वाव किती किती पैसे गावले? 10 रुपये. 10 रुपये. वंदे भारतची तिकीट भेटली रे जल्दी पाय मध्ये. 54 थोडी आती हकडचा विषयच नाही ह्यो हकडचा विषय आहे ह्यो. काय ओटी तोच हा. इकडे बघा सगळे वाडीत लिहिलेले असतात 5 परतनाचं चिकन करू म्हणजे 5 परतनाचं जेवण करू सगळे लिहिलेले आहे बघा. तुम्हीच पिऊ आधी. हा सामान माझ्या घरातलं सामान आणू नको स्वतः. सामान आणू लगेच चालू.
छोटंसं घे पण घे. मम्मीला बदललं स्वरा 50-50 हा. मी तुझ्या बाजून आहे. हो तुम्ही नाही विषय नाही ना तुमचा नवऱ्याकडचा विषयच नाही ह्यो हकडचा विषय आहे ह्यो. हे उसने बिसने नाही ना बोला तू बहिणी तो मानास त्यांनी 10 सांगण्या नसते तरी आम्ही 10 भेटणार सकाळी चकल्याकडे नेऊन बसा गोया पण त्यांनी 5 द्यायला अटकले ना तर काही इलाज नाही बाय जा घुसले नाही तू नाही असू दे. असू दे. इतक्या नको आमका. काहीतरी विषय वेगळाच आहे. स्वरा, येते उद्या सकाळी येते. अर्धे काढून ठेव. स्वरा, मी पण आहे. स्वरा येते हा? स्वरा येते हा? हे बस वा इकडे सगळे बघा हौजी खेळायला बसलेले आहेत. हे बघा वा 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 इकडे हौजी खेळायला बसले सर्व बघा. आता कार्यक्रम सगळं 5 वाजता झालेलो हा. मस्त सगळी बघा पूर्ण बच्चा पार्टी गँग बघा आमची केवढी आती मस्त इकडे खेळात सगळे हौजी खेळत बसले. वाव किती किती पैसे गावले? 10 रुपये. 10 रुपये. वंदे भारतची तिकीट भेटली रे जल्दी पाय मध्ये. 54 नंबर पहिला नंबर थोडी आती हकडचा विषयच नाही ह्यो हकडचा विषय आहे ह्यो. काय ओटी तोच
हा. आता त्या दिवशी नको गेलेलं आहे. ते छकुला आम्ही आता इथे होतो ना सळी घेऊन त्यांचा मी त्यांचा ती बघ पायाजवळ बघ खाली आहे. इकडे बघा सगळे वाडीत लिहिलेले असतात 5 परतनाचं चिकन करू म्हणजे 5 परतनाचं जेवण करू सगळे लिहिलेले आहे बघा. तुम्हीच पिऊ आधी. हा सामान माझ्या घराचं सामान आणू नको सामान आणू लगेच चालू. जरा 50-50 हा मी तुझ्या बाजूने आहे. हो तुम्ही नाही विषय नाही ना तुमचा नवऱ्याकडचा विषयच नाही ह्यो हकडचा विषय आहे ह्यो. हे उसने बिसने नाही ना बोला तू बहिणी खूप मान असतं त्यांनी 10 सांगण्या नसते तरी आम्ही 10 भेटणार सकाळी चकल्याकडे नेऊन बसा गोया पण त्यांनी 5 द्यायला अटकले काही लाज नाही बाय पुसलं नाही तू नाही असू दे असू दे इतक्या नको आमका काहीतरी विषय वेगळा होता. चला
वा इकडे सगळे बघा हौजी खेळायला बसलेले आहेत. हे बघा वा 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 इकडे हौजी खेळायला बसले सर्व बघा. आता कार्यक्रम सगळं 5 पॉवरतनाचं झालेलो हा. आणि मस्त सगळी बघा पूर्ण बच्चा पार्टी गँग बघा आमची केवढी आती मस्त इकडे खेळायत सगळे हौजी खेळत बसले. वाव किती किती पैसे गावले? 10 रुपये. 10 रुपये. वंदे भारतची तिकीट भेटली रे जल्दी पाय मध्ये. 54 थोडी आती हकडचा विषयच नाही ह्यो हकडचा विषय आहे ह्यो. काय ओटी तोच हा. ते छकुला आम्ही जातो ना गळी घेऊन त्यांचा मी त्यांचा ती बघ पायाजवळ बघ खाली आहे. इकडे बघा सगळे वाडीतले इलेले असतात. 5 पॉवरतनाचं चिकन करू म्हणजे 5 पॉवरतनाचं जेवण करू सगळे इलेले ते बघा. तुम्हीच पिऊ आधी. हा सामान माझ्या घराचं सामान आणू नको सामान आणू हात
लगेच चालू. जरा 50-50 हा, मी तुझ्या बाजूने. हो तुम्ही नाही विषय नाही ना तुमचा नवऱ्याकडचा विषयच नाही ह्यो हकडचा विषय आहे ह्यो. हे उसने बिसने नाही ना बोला तू बहिणीच मान असतं तिने 10 सांगणे नसते तरी 10 भेटणार सकाळी चकल्याकडे नेऊन बसा गोया पण त्यांनी 5 अटकले ना तर काही लाज नाही बाय घुसले नाही तू नाही असू दे असू दे. इतके नको आमका. काहीतरी विषय वेगळाच आहे. जरा येते उद्या सकाळी अर्ज काढून ठेव. वा इकडे सगळे बघा हौजी खेळायला बसलेले आहेत. हे बघा वा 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 इकडे हौजी खेळायला बसले सर्व बघा. आता कार्यक्रम सगळं 5 पावरतोन झालेलो हा. मस्त सगळी बघा पूर्ण बच्चा पार्टी गँग बघा आमची केवढी आती मस्त इकडे खेळात सगळे हौजी खेळत बसले. वाव किती किती पैसे गावले? 10 रुपये. 10 रुपये. वंदे भारतची तिकीट भेटली रे जल्दी पाय मध्ये. 54 थोडी आती हकडचा विषयच नाही ह्यो हकडचा विषय आहे ह्यो.
सानिका ह्यांच्यासोबत काय ओटी तोच हा. आता त्या दिवशी नको गेलेलं आहे. ते छकुला मिळालं हे होतं ना सळी घेऊन त्यांचा मी त्यांचा ती बघ पायाजवळ बघ खाली आहे. इकडे बघा सगळे वाडीतले इलेले असतात. 5 परतनाचं चिकन करू म्हणजे 5 परतनाचं जेवण करू सगळे इलेले आहेत हे बघा. तुम्हीच पिऊ आधी. हा सामान मायाच्या घरात सामान आणू नको स्वतः सामान आणू लगेच चालू. जरा 50-50 हा. मी तुझ्या बाजूने आहे. हो तुम्ही नाही विषय नाही ना तुमचा. नवऱ्याकडचा विषयच नाही ह्यो हकडचा विषय आहे ह्यो. हे उसने बिसने नाही ना बोला तू बहिणी तो मान असतं त्यांनी 10 सांगण्या नसते तरी 10 भेटणार. सकाळी चकल्याकडे नेऊन बसा गोया. पण त्यांनी 5 अटकले ना तर काही लाज नाही बाय.
चौघं जाऊ. पुसलं नाही तू नाही असू दे असं कसे बाया असू दे. नको, इतके नको आमका. इतके घे काय? काहीतरी विषय वेगळाच आहे. जरा येते एवढं सकाळी अर्धे काढून ठेव. जरा, मी पण नाही. जरा येते हे बघ. वा इकडे सगळे बघा हौजी खेळायला बसलेले आहेत. हे बघा वा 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 इकडे हौजी खेळायला बसले सर्व बघा. आता कार्यक्रम सगळं 5 पावरतोनाचं झालेलो हा. आणि मस्त सगळी बघा पूर्ण बच्चा पार्टी गँग बघा आमची केवढी आती मस्त इकडे खेळायत सगळे हौजी खेळत बसले. वाव किती किती पैसे गावले? 10 रुपये 10 रुपये. हा वंदे भारतची तिकीट भेटली रे जल्दी पाय मध्ये 54. नंबर पहिला नंबर थोडी आती हकडचा विषयच नाही ह्यो हकडचा विषय आहे ह्यो. काय ओटी तोच हा. ते छकुला मी आता हे खातो ना तरी देऊ त्यांचा मी त्यांचा ती बघ पायाजवळ बघ खाली आहे. इकडे बघा सगळे वाडीतले इलेले असतात. 5 पावरतोनाचं चिकन करू म्हणजे 5 पावरतोनाचं जेवण करू सगळे इलेले ते बघा. तुम्हीच पिऊ आधी. हा
सामान माझ्या घरात सामान सामान आणू नको सामान आणू लगेच चालू स्वरा 50-50 हा मी तुझ्या बाजूने आहे. हो तुम्ही नाही विषय नाही ना तुमचा नवऱ्याकडचा विषयच नाही ह्यो हकडचा विषय आहे ह्यो. हे उसने बिसने नाही ना तू बहिणीचंच मान असतं त्यांनी 10 सांगण्या नसते तरी 10 भेटणार सकाळी चकल्याकडे नेऊन बसा गोया पण त्यांनी 5 अटकले ना तर काही लाज नाही बाय चौका जा पुसलं नाही तू नाही असू दे बाय असू दे इतक्या नको आमका काहीतरी विषय वेगळाच आहे. स्वरा येते आवडे सकाळी अर्धे काढून ठेव स्वरा मी पण आहे. स्वरा येते स्वरा येते हे बस वा इकडे सगळे बघा हौजी खेळायला बसलेले आहेत. हे बघा वा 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 इकडे हौजी खेळायला बसले सर्व बघा. आता कार्यक्रम सगळं 5 वाजता झालेलो हा. आणि मस्त सगळी बघा पूर्ण बच्चा पार्टी गँग बघा आमची केवढी आती मस्त इकडे खेळात सगळे हौजी खेळत बसले. वा किती किती पैसे गावले? 10 रुपये 10 रुपये. वंदे भारतची तिकीट भेटली रे जल्दी पाय मध्ये 54 नंबर पहिला नंबर सांग
थोडी आती हकडचा विषयच नाही ह्यो हकडचा विषय आहे ह्यो. काय ओटी तोच हा. ते छकुला आपण जातो ना तरी त्यांचा भेटायचा ती बघ पायाजवळ बघ खाली आहे. इकडे बघा सगळे वाडीतले इलेले असतात 5 परतनाचं चिकन करू म्हणजे 5 परतनाचं जेवण करू सगळे इलेले ते बघा. तुम्हीच पिऊ आधी. हा सामान माझ्या घराचं सामान आणू नको स्वतः सामान आणू लगेच चालू. जरा 50-50 हा मी तुझ्या बाजूने आहे. हो तुम्ही नाही विषय नाही ना तुमचा नवऱ्याकडचा विषयच नाही ह्यो
ह्यो हकडचो विषय आहे ह्यो. हे उसने बिसने नाही ना दिलं. बोला तू बहिणीच मान असतं त्यांनी 10 सांगण्या नसते तरी आम्ही 10 भेटणार सकाळी चकल्याकडे घेऊन बसा गोया. पण त्यांनी 5 अटकले ना तर काही इलाज नाही. बाय घुसलं नाही तू. नाही असू दे बाय असू दे इतके नको आमका काय काहीतरी विषय वेगळाच आहे. जरा येते उद्या सकाळी अर्धे काढून ठेव जरा मी पण नाही. जरा येते हे बस वा इकडे सगळे बघा हौजी खेळायला बसलेले आहेत. हे बघा वा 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 इकडे हौजी खेळायला बसले सर्व बघा. आता कार्यक्रम सगळं 5 पावरतोनाच झालेलो हा. मस्त सगळी बघा पूर्ण बच्चा पार्टी गँग बघा आमची केवढी आती मस्त इकडे खेळायत सगळे हौजी खेळत बसले. वाव किती किती पैसे गावले? 10 रुपये 10 रुपये. वंदे भारतची तिकीट भेटली रे जल्दी पाय मध्ये 54. थोडी आती हकडचो विषयच नाही ह्यो. ह्यो हकडचो विषय आहे ह्यो. काय ओटी तोच हा. इकडे बघा सगळे वाडीत लिहिलेले असतात 5 पावरतोनाचं चिकन करू म्हणजे 5 पावरतोनाचं जेवण करू सगळे लिहिलेले आहे बघा.
तुम्हीच पिऊ आधी. हा सामान माझ्या घरात सामान सामान आणू नको स्वतः. सामान आणू लगेच चालू. जरा 50-50 हा, मी तुझ्या बाजूने आहे. हो तुम्ही नाही विषय नाही ना तुमचा. नवऱ्याकडचा विषयच नाही हो हकडचा विषय आहे हो. हे उसने बिसने नाही ना तू बहिणीच मान असतं त्यांनी 10 सांगणे नसते तरी 10 भेटणार. सकाळी चकल्याकडे नेऊन बसा गोया. पण त्यांनी 5 अटकले ना, तर काही इलाज नाही ना. बाय घुसले नाही तू नाही असू दे. असू दे. असू दे. इतके नको आमका. काहीतरी विषय वेगळा होता. जरा येते एवढं सकाळी. अर्धे काढून ठेव. जरा, मी पण आहे. वा इकडे सगळे बघा हौजी खेळायला बसलेले आहेत. हे बघा वा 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 इकडे हौजी खेळायला बसले सर्व. बघा आता कार्यक्रम सगळं 5 वाजता झालेलो हा. मस्त सगळी बघा पूर्ण बच्चा पार्टी गँग बघा आमची केवढी आती मस्त. इकडे खेळात सगळे हौजी खेळत बसले. वाव किती किती पैसे गावले? 10 रुपये. 10 रुपये. वंदे भारतची तिकीट भेटली.
वंदे भारतची तिकीट भेटली रे जल्दी पाय मध्ये 54. थोडी आती हकडचा विषयच नाही ह्यो हकडचा विषय आहे ह्यो. काय ओटी तोच हा. इकडे बघा सगळे वाडीत लिहिलेले असतात 5 परतनाचं चिकन करू म्हणजे 5 परतनाचं जेवण करू सगळे लिहिलेले आहे बघा. लिंबू सरबत आहे का? तुम्हीच पिऊ आधी. हा सामान माझ्या घराचं सामान आणू नको सर. सामान आणू लगेच चालू. छोटस घे पण घे.
जरा 50-50 हा, मी तुझ्या बाजूने आहे. हो तुम्ही नाही विषय नाही ना तुमचा नवऱ्याकडचा विषयच नाही ह्यो हकडचा विषय आहे ह्यो. हे उसने बिसने नाही ना तू बहिणी तोच मान असतं त्यांनी 10 सांगण्या नसते तरी 10 भेटणार सकाळी चकल्याकडे नेऊन बसा गोया पण त्यांनी 5 अटकले ना तर काही इलाज नाही. बाय चौका जा घुसलं नाही तू नाही असू दे असू दे. इतक्या नको आमका काहीतरी विषय वेगळाच आहे. जरा येते एवढं सकाळी अर्धे काढून ठेव. जरा येते हा. हे बस वा इकडे सगळे बघा हौजी खेळायला बसलेले आहेत. हे बघा वा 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 इकडे हौजी खेळायला बसले सर्व बघा. आता कार्यक्रम सगळं 5 वाजता झालेलो हा. आणि मस्त सगळी बघा पूर्ण बच्चा पार्टी गँग बघा आमची केवढी आती मस्त इकडे खेळात सगळे हौजी खेळत बसले. वाव किती किती पैसे गावले? 10 रुपये 10 रुपये. वंदे भारतची तिकीट भेटली रे जल्दी पाय मध्ये 54 नंबर पहिला नंबर थोडी आती हकडचा विषयच नाही ह्यो हकडचा विषय आहे ह्यो. ह्यांच्यासोबत काय ओटी तोच हा.
आता त्या दिवशी नव्हतं गेलेलं आहे. ते छकुला मी आम्ही जातो ना गळी घेऊन त्यांचा मी त्यांचा ती बघ पायाजवळ बघ खाली आहे. इकडे बघा सगळे वाडीतले इलेले असतात. 5 परतनाचं चिकन करू म्हणजे 5 परतनाचं जेवण करू सगळे इलेले ते बघा. तुम्हीच पिऊ आधी. हा सामान माझ्या घराचं सामान आणू नको स्वतः. सामान आणू लगेच चालू. जरा 50-50 हा. मी तुझ्या बाजूने आहे. हो तुम्ही नाही विषय नाही ना तुमचा. नवऱ्याकडचा विषयच नाही ह्यो हकडचा विषय आहे ह्यो. हे उसने बिसने नाही ना बोला तू बहिणीच मान असतं त्यांनी 10 सांगण्या नसते तरी 10 भेटणार. सकाळी चकल्याकडे घेऊन बसा गोया. पण त्यांनी 5 द्यायला अटकले ना, तर काही इलाज नाही. बाय घुसलं नाही तू. नाही असू दे बाय असू दे. इतके नको आमका. काहीतरी विषय वेगळाच आहे. जरा येते आवडं सकाळी आमचं काढून ठेव. जरा मी पण आहे. वा इकडे सगळे बघा हौजी खेळायला बसलेले आहेत. हे बघा वा वा वा
इकडे हौजी खेळायला बसले सर्व बघा. आता कार्यक्रम सगळं 5 पावरतोन झालेलो हा. आणि मस्त सगळी बघा पूर्ण बच्चा पार्टी गँग बघा आमची केवढी आती मस्त. इकडे खेळायत सगळे हौजी खेळत बसले. वाव, किती किती पैसे गावले? 10 रुपये. 10 रुपये. वंदे भारतची तिकीट भेटली रे जल्दी पाय मध्ये. 54. थोडी आती हकडचा विषयच नाही ह्यो हकडचा विषय आहे ह्यो. काय ओटी तोच हा. इकडे बघा सगळे वाडीतले इलेले असतात. 5 पावरतनाचं चिकन करू म्हणजे 5 पावरतनाचं जेवण करू सगळे इलेले आहे बघा. लिंबू सरबत आहे का? तुम्हीच पिऊ आधी. हा सामान माझ्या घराचं सामान आणू नको सर. सामान आणू लगेच चालू.
तू आजपासून भातावर काय दूर असो ना आता आई तेच छोटासा घे पण घे बदललं जरा 50-50 हा मी तुझ्या बाजूने आहे. हो तुम्ही नाही विषय नाही ना तुमचा नवऱ्याकडचा विषयच नाही ह्यो हकडचा विषय आहे ह्यो. हे उसने बिसने नाही ना बोला तू बहिणीतच मान असतं तिने 10 सांगणे नसते तरी आम्ही 10 भेटणार सकाळी चकल्याकडे नेऊन बसा गोया पण त्यांनी 5 द्यायला अटकले ना तर काही इलाज नाही बाय घुसले नाही तू नाही असू दे असू दे इतक्या नको आमका काहीतरी विषय वेगळं होता. जरा येते आवडे सकाळी अर्धे काढून ठेव जरा मी पण हे बघ वा इकडे सगळे बघा हौजी खेळायला बसलेले आहेत. हे बघा वा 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 इकडे हौजी खेळायला बसले सर्व बघा. आता कार्यक्रम सगळं 5 वाजता झालेलो हा. मस्त सगळी बघा पूर्ण बच्चा पार्टी गँग बघा आमची केवढी आती मस्त इकडे खेळायत सगळे हौजी खेळत बसले. वाव किती किती पैसे गावले 10 रुपये 10 रुपये वंदे भारतची तिकीट भेटली रे जल्दी पाय मध्ये 54 थोडी आती हकडचा विषयच नाही ह्यो हकडचा विषय आहे ह्यो.
काय ओटी तोच हा. ते छकुला मी आता इथे होतो ना सगळी घेऊन त्यांचा मी त्यांचा ती बघ पायाजवळ बघ खाली आहे. इकडे बघा सगळे वाडीतले इलेले असतात 5 परतनाचं चिकन करू म्हणजे 5 परतनाचं जेवण करू सगळे इलेले ते बघा. तुम्हीच पिऊ आधी. हा सामान माझ्या घराचं सामान आणू नको सामान आणू लगेच चालू. जरा 50-50 हा मी तुझ्या बाजूने आहे. हो तुम्ही नाही विषय नाही ना तुमचा नवऱ्याकडचा विषयच नाही ह्यो हकडचा विषय आहे ह्यो. उसने बिसने नाही ना तू बहिणी खूप मान असतं त्यांनी 10 सांगण्या नसते तरी 10 भेटणार सकाळी चकल्याकडे नेऊन बसा गोया पण त्यांनी 5 अटकले ना तर काही लाज नाही. बाय चौका जा घुसलं नाही तू नाही असू दे असू दे. इतक्या नको आमका काहीतरी विषय वेगळाच आहे. जरा येते आवडे सकाळी अर्धे काढून ठेव जमा जरा मी पण
वा, इकडे सगळे बघा हौजी खेळायला बसलेले आहेत. हे बघा, वा वा वा, इकडे हौजी खेळायला बसले सर्व. बघा आता कार्यक्रम सगळं 5 पावरतनाचं झालेलं हा. मस्त सगळी बघा पूर्ण बच्चा पार्टी गँग बघा आमची केवढी आती मस्त इकडे खेळायत सगळे हौजी खेळत बसले. वाव, किती किती पैसे गावले? 10 रुपये. 10 रुपये. वंदे भारतची तिकीट भेटली रे जल्दी पाय मध्ये. 54. थोडी आती हकडचा विषयच नाही ह्यो हकडचा विषय आहे ह्यो. काय ओटी तोच इकडे बघा सगळे वाडीतले इलेले असतात. 5 पावरतनाचं चिकन करू म्हणजे 5 पावरतनाचं जेवण करू सगळे इलेले आहे बघा. लिंबू सरबत आहे का? तुम्हीच पिऊ आधी. हा सामान माझ्या घराचं सामान आणू नको स्वतः. सामान आणू
लगेच चालू. जरा 50-50 हा, मी तुझ्या बाजूने आहे. हो तुम्ही नाही विषय नाही ना तुमचा नवऱ्याकडचा विषयच नाही ह्यो हकडचा विषय आहे ह्यो. हे उसने बिसने नाही ना बोला तू बहिणीचंच मान असतं तिने 10 सांगण्या नसते तरी आम्ही 10 भेटणार होतो. सकाळी चकल्याकडे नेऊन बसा गोया पण त्यांनी 5 द्यायला अटकले ना, तर काही इलाज नाही ना. बाय घुसलं नाही तू नाही असू दे. असू दे. बाय, आता असू दे. नको, इतके नको आमका. ठीक आहे काय काहीतरी विषय वेगळाच आहे. जरा येते, उद्या सकाळी येते. अर्धे काढून ठेव. जरा, मी पण येते. जरा येते, हा? हे बस वा इकडे सगळे बघा हौजी खेळायला बसलेले आहेत. हे बघा वा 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 इकडे हौजी खेळायला बसले सर्व बघा. आता कार्यक्रम सगळं 5 पावरतोन झालेलो हा. मस्त सगळी बघा पूर्ण बच्चा पार्टी गँग बघा आमची केवढी आती मस्त इकडे खेळात सगळे हौजी खेळत बसले. वाव किती किती पैसे गावले? 10 रुपये. 10 रुपये. हा, वंदे भारतची तिकीट भेटली रे जल्दी पाय मध्ये. 54 थोडी आती हकडचा विषयच नाही ह्यो हकडचा विषय आहे ह्यो. हे परिवार
सानिका ह्यांच्यासोबत काय ओटी तोच हा. आता त्या दिवशी नव्हतं गेलेलं आहे. ते छकुला आम्ही आता इथे होतो ना गळी घेऊ त्यांचा मी त्यांचा ती बघ पायाजवळ बघ खाली आहे. इकडे बघा सगळे वाडीतले इलेले असतात. 5 परतनाचं चिकन करू म्हणजे 5 परतनाचं जेवण करू सगळे इलेले आहेत हे बघा. तुम्हीच पिऊ आधी. हा सामान मायाच्या घराचं सामान आणू नको स्वतः. सामान आणू लगेच चालू. स्वरा 50-50 हा. मी तुझ्या बाजून आहे. हो तुम्ही नाही विषय नाही ना तुमचा. नवऱ्याकडचा विषयच नाही ह्यो हकडचा विषय आहे ह्यो. हे उसने बिसने नाही ना बोला तू बहिणीतच मान असतं. त्यांनी 10 सांगण्या नसते तरी आम्ही 10 भेटणार. सकाळी चकल्याकडे नेऊन बसा गोया. पण त्यांनी 5 द्यायला अटकले ना, तर काही इलाज नाही ना. बाय
चौघं जाऊ. पुसलं नाही तू नाही असू दे असू दे. आमका बाया असू दे. नको, इतक्या नको आमका. ते काय काय? काहीतरी विषय वेगळा होता. जरा येते उद्या सकाळी येते. अर्धे काढून ठेव. जरा मी पण नाही. चला चला. जरा येते हा. हे बघ. वा इकडे सगळे बघा हौजी खेळायला बसलेले आहेत. हे बघा वा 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 इकडे हौजी खेळायला बसले सर्व बघा. आता कार्यक्रम सगळं 5 पावरतोनाचं झालेलो हा. आणि मस्त सगळी बघा पूर्ण बच्चा पार्टी गँग बघा आमची केवढी आती मस्त इकडे खेळात सगळे हौजी खेळत बसले. वाव किती किती पैसे गावले? 10 रुपये 10 रुपये. हा वंदे भारतची तिकीट भेटली रे जल्दी पाय मध्ये. 54. थोडी आती हकडचा विषयच नाही ह्यो हकडचा विषय आहे ह्यो. सोबत काय ओटी तोच हा. ते छकुला आम्ही आता इथे होतो ना सगळी घेऊ त्यांचा मी त्यांचा ती बघ पायाजवळ बघ खाली आहे. इकडे बघा सगळे वाडीतले इलेले असतात. 5 पावरतोनाचं चिकन करू म्हणजे 5 पावरतोनाचं जेवण करू सगळे इलेले ते बघा. तुम्हीच पिऊ आधी. हा
सामान माझ्या घराचं सामान आणू नको सामान आणू